नमस्कार मंडळी, मी रसिका घरी. मी आता चाललंय गिरोबाग. मी गिरोबाग पहिल्यांदाच जात आहे. तुम्ही पण माझ्यासोबत चला. आता मी आंबेगावच्या रस्त्याने जात आहे, कारण आंबेगावतून सांगली गाव हे आमका जरा जवळ पडता. आम्ही गिरोबाग पोचलो. गिरोबाग म्हणजेच सांगली या गावात आम्ही पोचलो. रस्त्यावर सगळीकडे लाईटिंग केलेली असा, बघूनच एकदम भारी वाटतं. तर कोकणातले सण म्हटले की वेगवेगळी रूढी परंपरा बघू आपल्याक मिळतात. गणेशोत्सवानंतर कोकणातलो मोठ्यात मोठं सण म्हणजे आपलो शिमगोत्सव. सिंधुदुर्ग जिल्ह्यात होळीच्या दिवसापासूनच शिमगोत्सवाक सुरुवात होता. अशीच एक आगळेवेगळी पूर्वापार चाललेली परंपरा आपल्या सावंतवाडीतील सांगली गावात आपल्याला बघू मिळते. तर आता आम्ही मंदिराकडे पोहोचलेलो असो. तर थोडीफार गर्दी असते आणि जास्तीत जास्त गर्दी असा की तिकडे जिकडे फणसा झाड तोडतात ना तिकडे. तर सगळी दुकानं वगैरे लागलेली असतात. तर सगळ्यात आधी म्हटलं आम्ही मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊयात. मग मी मंदिरात दिलंय आणि देवाचं दर्शन घेऊक म्हणून आतमध्ये गेलंय. मंदिर पण एकदम असा जुन्या काळातला एकदम भारी असा वाटता. आणि हिसर ओटी भरण्यासाठी नवस बोलण्यासाठी पूर्णपणे लाईन लागलेली असा. आणि केळी ठेवलेली त्यांच्या मनात जी काही इच्छा असतात ते परिपूर्ण कर. त्यांच्या डोरा वाजराडे कामदार व्यवसायाकडे चांगला आशीर्वाद देऊन त्यांच्या घरात सुख शांती आणि समाधान करून चांगली घरात ते भरभराटी कर रे महाराजा. आता हे खोदकाम चालू असा. गेल्या वर्षीची जी फणसाची गिरोबाची मूर्ती ती इथून काढतले आणि नवीन फणसाच्या झाडातील गिरोबाची मूर्ती स्थापन करतले. सांगली गावात फणसाच्या झाडाक गिरोबा म्हणान देव मानला जातो. कोकणातलो शिमगोत्सवातील ह्यो अनोखो थाट बघूचो असात तर आपल्या सावंतवाडीतील सांगली गावात जाऊकच आहे. सांगली गावात होळीऐवजी गिरोबाची प्रतिष्ठापना केली जाते. गिरोबाचं पाषाण ह्या फणसाच्या खोडात तयार होतं. त्यामुळे सांगली गावातील ग्रामस्थ फणसाच्या झाडाक देव मानतात. आणि फणसाचा झाड खडे दिसला की सांगली गावचे ग्रामस्थ त्या झाडाक नमस्कार करतात. या गावात होळी व्यतिरिक्त फणसाच्या झाडावर कधीच कसल्याच शस्त्रां वार करणार नाही. राज्यात सगळीकडे होळी हो सण पौर्णिमे दिवशी साजरा केला जातो. पण सांगली गावात होळी सणाक सुरुवात होता ती महाशिवरात्रीपासूनच. आणि गिरोबाच्या उत्सवापासून 8 दिवस हे उत्सव सुरू असतात. या उत्सवात सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नाही तर गोवा, कर्नाटक इतक्या लांब लांबसून भाविक दर्शनासाठी येतात. दरवर्षी गावातले ग्रामस्थ एकत्र येऊन ठरवतात त्या झाडाची मग पूजा केली जातात. फणसाचं झाड तोडून एका गोलाकार आकार देऊन त्याची वाजत गाजत मिरवणूक काढली जातात आणि मध्यरात्री विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून मंदिरात ठेवल्या जातात.